मित्रांनो, किरकोळ कामासाठी तुम्हाला मल्टीमीटर विकत घ्यायची गरज नाही. आपण ह्या व्हिडिओमध्ये आज ती मल्टीमीटर करून बघणार आहे आणि मित्रांनो ते मल्टीमीटर खूप स्वस्तात आणि कमी किमतीत करणार आहे. मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे कंप्लीट बघा, तुम्हाला मल्टीमीटरची पूर्ण प्रोसेस समजून जाईल आणि हे मल्टीमीटर तुम्ही कुठेही यूज करू शकता तुम्हाला यूज करायचं असेल तर. मित्रांनो चला हे मल्टीमीटर करून बघूया. त्यासाठी मित्रांनो मी अशा प्रकारे साचा बनवून घेतलेला आहे आणि तुम्ही पण बनवू शकता तुमच्या पद्धतीने. 2mm ची LED घेतलेली आहे, 1K चा रजिस्टर घेतलेला आहे आणि ह्या 2 मल्टीमीटरच्या प्रॉप घेतलेल्या आहेत. आता ह्या मल्टीमीटरच्या प्रॉप मी कशा बनवल्या तो त्याआधी बघून घ्या. यासाठी मी जे सिरिंज असतं म्हणजे इंजेक्शनचं जी आपण इंजेक्शन टोचण्याची सिरिंज असते त्यानुसार मी त्याला कनेक्ट करून बनवलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता. तर मित्रांनो जे कनेक्शन आहेत ते खूप सिंपल आहेत. मी कनेक्शनची जी डायग्रामची जी इमेज आहे ती पण मी पुढे तुम्हाला देऊन टाकतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे मल्टीमीटर होममेड मल्टीमीटर आहे आणि हे मल्टीमीटर प्रॉपर वर्क करतं. वर्किंग बनण्यासाठी पण हा लास्ट व्हिडिओ पर्यंत बघा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांपर्यंत शेअर करून चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तुमचे जे मल्टीमीटर आहे ते बनून जाईल आणि खूप सिंपल आणि सोपं मी मल्टीमीटर बनवलेलं आहे.